Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 7 for the chapter 7, Standard 9 Mathematics Part 1. So we are working on statistics. In the last lecture, we saw about cumulative frequency. And as you know, cumulative frequency, there are two types. पहिला टाइप काय होता, लेस दॅन ऑर इक्वल टू अपर क्लास लिमिट, आणि दुसरा टाइप काय होता, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू लोअर क्लास लिमिट. तर ते आपण गेल्या लेक्चरमध्ये दोन्ही गोष्टी कंपॅरेटिव्हली सुद्धा आपण स्टडी केल्या. लेस दॅन ऑर इक्वल टू अपर क्लास लिमिट क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी ही वरून सुरुवात करायची, आणि ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू लोअर क्लास लिमिट ही क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी बॉटमपासून टॉपपर्यंत जायचं, असा तो सर्व विषय मी तुम्हाला शिकवला होता. नाव वी हॅव टू गो फॉर मेन इश्यू नाव, मेजर्स ऑफ सेंट्रल टेंडन्सी. फार डिटेल्समध्ये याचा तुम्हाला अभ्यास नाही करायचा आहे, पण सेंट्रल टेंडन्सी म्हणजे आता आजचा आपला टॉपिक काय आहे लेक्चरचा, तर वी हॅव टू वर्क ऑन, आय विल गो फॉर ब्लॅक इंक, सेंट्रल टेंडन्सी. त्याचं मेजर मला करायचं आहे. सेंट्रल टेंडन्सी म्हणजे काय आहे लक्षात घ्या, हा काय कन्सेप्ट आहे. 3 प्रकारच्या सेंट्रल टेंडन्सीज तुम्हाला शिकायच्या आहेत. एक आहे ते मीन, मीन म्हणजे सरासरी, मग मेडियन, आणि तिसरा मोड. अशा 3 प्रकारच्या सेंट्रल टेंडन्सीज बाबत आपण अभ्यास करायचा. पण ते सेंट्रल टेंडन्सी म्हणजे काय, तर ज्यावेळी तुम्ही डेटा कलेक्ट करता, एखादा सर्व्हे घेता, इंटरव्ह्यूज घेता, वॉट एव्हर, प्रायमरी टाईपचं डेटा कलेक्शन करता किंवा सेकंडरी डेटाचा वापर करता, आणि त्याच्यामध्ये ज्या व्हॅल्यूज आहेत त्या खूप मोठ्या असतील, खूप लार्ज असतील, सफिशियंटली लार्ज. म्हणजे 1000 स्टुडंट्सच्या मार्क्सचा डेटा तुम्ही कलेक्ट केलेला आहात, किंवा SSC बोर्डाचा रिझल्ट लागतो, बरोबर ना. महाराष्ट्रातल्या सर्व शाळा म्हणजे SSC जिथे जिथे शिकवलं जातं त्या सर्व शाळांचा प्रत्येक शाळेची पर्सेंटेज किती आहे, रिझल्ट किती टक्के रिझल्ट लागला, XYZ शाळेचा 100% लागला, PQR शाळेचा 50% लागला, वॉट एव्हर, असा जो काही डेटा महाराष्ट्रातल्या सर्व शाळांचा असेल. महाराष्ट्रात शाळा किती असतील, हायस्कूल्स किती असतील बघा जिथे SSC शिकवलं जातं. मग अशा सर्व शाळांचा ज्यावेळी डेटा, थोडक्यात असा खूप मोठा डेटा जेव्हा आपल्याकडे येतो, तर त्याच्यामध्ये काही पर्टिक्युलर प्रॉपर्टी असते. फॉर एक्झाम्पल असं तुम्ही म्हणू शकता की एखाद्या भागातला, समजा कोकण भाग आहे, विदर्भ भाग आहे, बृहन्मुंबई भाग आहे, या सर्व शाळांमध्ये जर आपण ग्रुपिंग केलं, तर मग SSC बोर्डाचा, मग कोकण बोर्डाचा रिझल्ट किती लागला, कोल्हापूर बोर्डाचा किती लागला, पुणे बोर्डाचा रिझल्ट किती लागला, असं पुन्हा त्याच्यामध्ये आपल्याला क्लासिफिकेशन करता येतं. पर्टिक्युलर प्रॉपर्टी, काहीतरी पिक्युलियर प्रॉपर्टी तुम्हाला दिसणार की बाबा कोकणामध्ये ऑन ॲन ॲव्हरेज प्रत्येक स्टुडंटला 77% मार्क मिळाले. अशा टाईपचं काहीतरी एक पिक्युलियर प्रॉपर्टी मिळते. द नंबर्स इन दॅट डेटा टेंड टू क्लस्टर अराउंड सर्टन नंबर. कळलं ना. आणि दिस प्रॉपर्टी इज कॉल्ड सेंट्रल टेंडन्सी. ते जे काही नंबर्स तुम्ही कलेक्ट केलात त्याचं जर नीट तुम्ही ऑब्झर्वेशन केलं, त्याचं ॲनालिसिस केलं, मग त्याच्यामधून तुम्हाला काही एक सेंट्रल व्हॅल्यू मिळते. म्हणजे क्लस्टर अराउंड सर्टन नंबर. क्लस्टर अराउंड म्हणजे काय, त्याच्या भोवती सर्व नंबर्स जमा होतात. बघा, म्हणजे आता समजा मी असे नंबर्स घेतले, समजा 3 घेतला, 4 घेतला, 5 घेतला, 10 घेतला, मग 11 घेतला, मग 2 घेतला, 7 घेतला. तर आता हे किती नंबर झाले, 1 2 3 4 5 6 7, आणि एक घेऊ आपण 8 घेऊ. आता ह्या 8 लोकांची जर आपण सरासरी काढली, 8 नंबर्सची सरासरी काढली, तर किती येणार बघा. 3 आणि 4 7, 7 आणि 5 12, 12 आणि 10 22, 22 आणि 11 किती झाले 33, आणि 2 35, आणि 7 42, आणि 8 50. म्हणजे ह्यांचं ॲडिशन जर मी केलं तर ते ॲडिशन आहे 50. सी ॲडिशन. आणि हे किती नंबर्सचं ॲडिशन आहे, तर हे 8 नंबर्सचं ॲडिशन आहे.
म्हणून त्याला मी 8ने भागलं, तर सरासरी आली मला किती आली, 8×48 आणि 2 उरले म्हणजे 2/8 म्हणजे 1/4 म्हणजे 6.25. याचा अर्थ काय झाला, यातला प्रत्येक नंबर 6.25 नाहीच आहे, परंतु क्लस्टरिंग म्हणजे जर नीट आपण बघितलं तर काय, आता बघा हे 5 हा 1.25ने कमी आहे 6.25 पेक्षा, पण 10 थोडासा जास्त आहे, 3.75ने जास्त आहे, 2 हा 4.25ने कमी आहे. परंतु सेंट्रली जर आपण विचार केला तर ह्यांचा ॲव्हरेज 6.25 आहे. म्हणजे समजा हे 8 मुलांचे मार्क असतील 15 मार्कांच्या टेस्टमधले, तर मग आपण असं म्हणणार की ऑन ॲन ॲव्हरेज 6.25 मार्क्स मिळाले प्रत्येकाला. याचा अर्थ एक्झॅक्टली 6.25 कधीच नसतात, परंतु अराउंड दॅट साधारणपणे असं आपण जे म्हणतो, साधारणपणे या मुलांना किती मार्क मिळतात तर 6.25. तर त्यातला एखादा 11पर्यंत गेलेला असतो, काही जण अगदी 2पर्यंत खाली आलेले असतात, पण ऑन ॲन ॲव्हरेज द मार्क्स दॅट दीज 8 स्टुडंट्स गॉट दे आर 6.25. मग ही जी काही कन्सेप्ट आहे यालाच सेंट्रल टेंडन्सी म्हणतात. द नंबर अराउंड विच, आता इथे कशाच्या भोवती नंबर्स क्लस्टर झाले 6.25, मग आपण काय म्हणणार, द नंबर्स अराउंड विच द नंबर्स इन द डेटा टेंड टू क्लस्टर इज कॉल्ड मेजर ऑफ सेंट्रल टेंडन्सी. बघा इथे द नंबर अराउंड विच, इथे ते बघा प्रॉपर्टी त्यांनी इथे दिलेलीच आहे तुम्हाला, बरोबर ना. व्हॉट हॅज हॅपन्ड टू द कर्सर, ओके. तर ते काय म्हणतात बघा, द नंबर अराउंड विच नंबर्स इन द डेटा टेंड टू क्लस्टर इज कॉल्ड measure of central tendency. It is supposed that the measure that the measure is representative of the data. मग आता इथे 6.25 हे या सर्व डेटाचं रिप्रेझेंटेटिव्ह आहे. म्हणजे एखादा डेटा तुमच्याकडे तुम्ही कलेक्ट केल्यानंतर त्या डेटामधले जे काही नंबर्स असतील, समजा तिथे 50 नंबर्स असतील, 100 नंबर्स असतील, पण ते कुठल्या तरी एका नंबरच्या भोवती क्लस्टर होतात. क्लस्टर म्हणजे एकत्र होणं असं, मग त्याला आपण सेंट्रल टेंडन्सी असं म्हणतो. दॅट इज मेजर ऑफ सेंट्रल टेंडन्सी, राईट. मग किती सेंट्रल टेंडन्सीज तुम्हाला शिकायचे आहेत मी सांगितलं. मीन पहिली शिकायची आहे, मेडियन ही दुसरी आणि मोड ही तिसरी. या सर्व सेंट्रल टेंडन्सीज आहेत. म्हणजे थोडक्यात आपला प्रयत्न असा आहे की होल सेट ऑफ नंबर्स यू विल रिप्रेझेंट बाय जस्ट वन व्हॅल्यू, यू विल रिप्रेझेंट बाय जस्ट वन व्हॅल्यू. मग त्यातली पहिली सेंट्रल टेंडन्सी जी तुम्हाला शिकायची आहे, आय विल इरेज दिस पार्ट so that it is not needed now. पहिली सेंट्रल टेंडन्सी जी तुम्हाला शिकायची आहे ती आहे मीन. इट इज जस्ट मीन, लक्षात घ्या. मीन म्हणजे मराठीत त्याला आपण सरासरी म्हणतो. द अरिथमॅटिकल ॲव्हरेज, ॲव्हरेज म्हणजे सरासरी ना, ऑफ ऑल द ऑब्झर्वेशन्स इन द गिव्हन डेटा इज नोन ॲज इट्स अरिथमॅटिक मीन ऑर सिम्पली मीन, राईट. मग मीनची व्याख्या काय होईल, सम ऑफ सम म्हणजे बेरीज, ऑल ऑब्झर्वेशन्स इन द डेटा, सम ऑफ ऑल ऑब्झर्वेशन्स इन डेटा and it is divided by number of observations, total number of observations, total number of observations. मी OBS लिहितो नुसतं, ऑब्झर्वेशन्स. ठीक आहे. मग आता समजा तुम्हाला असा डेटा दिलेला आहे 25, इथे पुस्तकात जो प्रॉब्लेम आहे तोच मी घेतोय. 30, 27 इज द थर्ड व्हॅल्यू, 23 is the fourth value and 25 is the last value, राईट. हे सर्व 5 नंबर्स आहेत माझ्याकडे. तर ह्याचा मीन मला काढायचं आहे. म्हणजे मी काय करणार बघा फॉर्म्युला, सम ऑफ ऑल ऑब्झर्वेशन्स इन द डेटा. सो यू विल ॲड 25 प्लस 30 प्लस 27 प्लस 23 अँड प्लस 25. ओके. अँड यू विल डिवाइड होल दिस थिंग by what? By 5, because these are 5 observations. मग हे किती येतं बघा, 25 आणि 30 55,
55 आणि हे 50 झाले, 105 आणि 25 म्हणजे 105 आणि 25 म्हणजे 130 झालं, डिवायडेड बाय 5. सो आन्सर इज 26. राईट. सो सॉरी 26. So 26 is the mean of this particular data. It means what? All the numbers in this list are clustered around 26. Right? No one is exactly equal to 26. But whole this data I can represent by this number. This is a representative of this data. Correct? But this is okay when the data is very small. 5 numbers होते, तुम्ही त्यांची बेरीज केली आणि you said that it is okay. But when the data is very large, then what to do? This is very important. जेव्हा डेटा खूप मोठा असतो त्यावेळी मी काय करायचं, हा मुद्दा आपल्याला शिकायचा आहे. सो आय विल एक्सप्लेन व्हॉट इज टू बी डन वेन एव्हर यू हॅव टू कॅल्क्युलेट मीन ऑफ व्हॉल्युमिनस डेटा. व्हॉल्युमिनस याचा अर्थ ज्याच्यामध्ये खूप नंबर्स आहेत. आता इथे एक प्रॉब्लेम दिला आहे बघा, सेम प्रॉब्लेम आय विल एक्सप्लेन अँड यू कॅन सॉल्व द प्रॉब्लेम्स फ्रॉम द एक्सरसाइज. दीज आर व्हेरी सिम्पल थिंग्स टू डू. तर इथे बघा, तुम्हाला इथे एक टेबल त्यांनी म्हणजे इथे दिलेलं ना, हे बघा, द फर्स्ट युनिट टेस्ट ऑफ 40 मार्क्स, 40 मार्कांची युनिट टेस्टची घेतली 35 विद्यार्थ्यांची. द मार्क्स ऑब्टेन्ड बाय द स्टुडंट्स वेअर ॲज फॉलोज. फाइंड द मीन ऑफ द मार्क्स. सो आय विल राईट द मार्क्स हिअर फर्स्ट. सो दे आर लाईक दिस. These are marks of 35 students. Marks of 35 students. Right? And what are the marks? 40, 35, 30, 25. 40, 35, 30, 25, 23, 20, 14, 15, 16. Same data I am writing here, nothing new. 20, 17 and 37. Okay, this is the first row. Secondly, 37, 20, 37, 20. Then you have 36, 16. Then 30, 25, then 25, 36, then you have 37, 39, 39, 40. This is the second row. Then 15, 16, 17, then you have 30, 16, 39, right? Then 40, 35, and final 3 values are 37, 23, 16, 23 and 16. So these are marks of 35 students. So now what I can do is, whenever I want to calculate mean of this data, what you can do is you can add all these 35 values and then divide by 35. But it is a rather tough task. So instead what you can do is prepare the frequency table. आता इथे कमीत कमी मार्क किती आहेत बघा, तुम्हाला असं करता येतं ना, कमीत कमी मार्क किती आहेत, 13 नाही 15. 14 is less marks and maximum marks are 40. I think no one has above 40. 40 marks test hai, so no one can get above 40. So what we can do is, you can list, see 14 marks are there. There are students having 14 marks. There are students having 15 marks. 16 marks also is there. 17 mark students are there. Those who have got 17. Then no one is 18, 19 and 20. So you can directly go to 20. Now in 18, 19 चे कोणी नाहीच आहेत विद्यार्थी. तुम्ही टेबल बघा, ते म्हणजे मार्क्स बघा. त्याच्यानंतर काय आहे,
20 झाल्यानंतर मग यू हॅव 23, 25, 30. 23, then 25, 30, then you have 36, then there are students with marks 37, 39 and 40. 37, 39, okay, and 40 I will write here. I should have started above, okay. But how many students have got 14 marks? So that is, these are marks. These are marks. MKs I will write, and they are say values xi. And then corresponding frequency, we will write it as fi. Frequency ह्याचा अर्थ काय? 14 मार्क मिळवणारे किती विद्यार्थी आहेत, 15 मार्क मिळवणारे किती विद्यार्थी आहेत, याला आपण फ्रिक्वेन्सी म्हणणार. मग 14 मार्क मिळवणारे एकच स्टुडंट आहे, 15चे 2 आहेत, 16चे 5 आहेत, बरोबर ना. त्याच्यानंतर 17चे 2, 20चे 3, 17चे 2 आहेत, 20चे 3 स्टुडंट्स आहेत बघा. त्याच्यानंतर 23चे 2 आहेत, 25चे 3, 23चे 2 आहेत, 25चे 3 आहेत, सॉरी, ओके. त्याच्यानंतर 30चे 3 आहेत, 30 मार्क मिळवणारे 3 विद्यार्थी आहेत. 35 मार्क मिळवणारे एक आहेत. आता हा डेटा खरा इथे पाहिजे, ठीक आहे, मी इथे लिहितो. 35 मार्क मिळवणारे सुद्धा काही विद्यार्थी आहेत, ते 2 आहेत, ते इथे मध्ये पाहिजे होतं. 36चे आपल्याकडे 2 विद्यार्थी आहेत, 37 वाले 4 आहेत. 39 मार्क मिळवणारे 3 विद्यार्थी आहेत आणि 40 मार्क मिळवणारे सुद्धा 3 विद्यार्थी. म्हणजे ही फ्रिक्वेन्सी झाली. हाऊ मेनी स्टुडंट्स गॉट 14 मार्क्स? ओनली 1 स्टुडंट. मग आपण ज्यावेळी ह्या सर्वांची बेरीज करणार त्यावेळी काय होणार बघा. 15 मी 2 वेळा घेणार, कारण 15 ह्याच्यात 2 वेळा आलेला आहे. इथे एक आहे, हा बघा, आणि दुसरा कुठे आहे बघा, इथे आहे. 16 मी 5 वेळा घेणार, कारण 16 5 वेळा आलेला आहे बघा. 16 इथे आला 1, त्याच्यानंतर इथे आला 2, त्याच्यानंतर बघा इथे आला आहे 3, मग इथे 4 आणि मग इथे 5. असा 16 5 वेळा आला, म्हणून ते 16च्या समोर 5 आहे. सो यू हॅव टू काउंट. आणि जे मार्क नाहीच आहेत ना, आता 16 17 नंतर 18 19 असे मार्क मिळवणारे स्टुडंट्सच नाहीत ह्याच्यामध्ये, त्यामुळे ते आपण इथे घेतलंच नाही. घेतलं असतं तरीही चाललं असतं, पण मग 18च्या पुढे 0 लिहावं लागलं असतं, 19च्या पुढे 0 लिहावं लागलं असतं, बिकॉज देर आर 0 स्टुडंट्स गेटिंग दॅट मेनी मार्क्स. सो इट्स नॉट निडेड, ओके. आता आपण काय करणार ह्यांची, आता ह्याचा अर्थ काय झाला, 14 एक वेळा आलेला आहे, म्हणजे ते 14च्या संदर्भातली जी बेरीज येणार ती फक्त 14च कॉन्ट्रीब्यूट करणार. 15 मात्र 2 वेळा आलेला आहे, म्हणजे 15 दुणे 30 असं मी करणार. म्हणून शेवटचा कॉलम आपण काय घेणार, FI गुणिले XI. मग काय होतील व्हॅल्यूज बघा, 14 होईल, मग 15 दुणे 30 होईल, 16 पंचा 80 होईल, मग 17 दुणे 34 होतील, मग 20 इथे 3 आहेत हे, सॉरी 20 ते 30 नव्हेत, 20 मार्क मिळवणारे 3 जण आहेत. बाय मिस्टेक आय रोट 30, त्यामुळे इथे 60 होईल बेरीज. त्याच्यानंतर 23 दुणे 46 होईल, मग 25 त्रिक 75 होईल, मग 30 त्रिक 90 होईल. हे FI आणि XIचा गुणाकार, 30 त्रिक 36 दुणे 72 होईल, मग 37 चोक 37 दुणे 74 दुणे 148 होतील, 148. त्याच्यानंतर हे 39 त्रिक म्हणजे ते 117 होतील, मग हे 40 त्रिक म्हणजे हे 120 होतील, आणि 35 दुणे 70 होतील. मग ह्या सर्वांची बेरीज जर तुम्ही केली, हे 4 आणि 4 8 आणि 6 14, 14 आणि 5 19, 19 आणि 2 21, 21 आणि 8 29, 29 आणि 7 36, 36 से 6 आले. पण ती सर्व बेरीज जर तुम्ही नीट कॅल्क्युलेट केलीत तर ती तुम्हाला मिळेल 956. व्हॉट इज दिस 956? दिस इज समेशन. ह्याला समेशन नोटेशन म्हणतात. समेशन ह्याचा अर्थ ॲडिशन. कशाचं ॲडिशन केलं आपण? FI XI या व्हॅल्यूजचं. आणि मग मीनचा फॉर्म्युला, मीन इज इक्वल टू समेशन FI XI अपॉन किती, टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स. हे सर्व जर बेरीज केलीत ना तुम्ही, 1 2 5 2 3 2 3 3
3 4 3 आणि मग 3 आणि 2. तर दॅट मीन्स इट इज समेशन एफ आय. बघा फॉर्म्युला, समेशन एफ आय एक्स आय इंटू समेशन एफ आय. समेशन एफ आय हे टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स आणि समेशन एफ आय एक्स आय म्हणजेच काय की आता 14ची फ्रिक्वेन्सी 1 आहे म्हणजे 14 मार्क मिळवणारा एकच विद्यार्थी, म्हणून 14 गुणिले 1, 15 गुणिले 2, कारण 15 मार्क मिळवणारे 2 स्टुडंट आहेत. अशा अर्थाने ते सर्व आपण 30 80 वगैरे ही बेरीज केली. आणि मग हे काय येईल कॅल्क्युलेशन ते 956 भागिले किती, हाऊ मेनी स्टुडंट्स आर देअर. सो वी हॅव टू डिवाइड 956 बाय टोटल 35 स्टुडंट्स. करेक्ट. सो वॉट एव्हर आन्सर यू गेट, आन्सर तुम्हाला मिळतं, इथे मी लिहितो आन्सर इज 27.31. ते कॅल्क्युलेशन करता येतं, तो काही मोठा विषय नाही. पण ते 27.31 हे काय झालं, या डेटाचं मीन झालं. सो फ्रॉम धिस पर्टिक्युलर प्रॉब्लेम आय हॅव एक्सप्लेन्ड हाऊ टू कॅल्क्युलेट मीन ऑफ सच अ डेटा. जेव्हा जास्त डेटा असतो, आता इथे मगाशी एक प्रॉब्लेम घेतला, 5 व्हॅल्यूज होत्या, त्यांची सारा मीन काढायचं असेल तर सरळ 5 जणांचं ॲडिशन करा. इथे पण ते ॲडिशनच केलं आपण, पण व्हाया फ्रिक्वेन्सी टेबल. आपण फ्रिक्वेन्सी टेबल तयार केलं आणि त्याच्यामधून आपण तो मीन कॅल्क्युलेट केला. मग फ्रिक्वेन्सी टेबल तयार करताना पहिला 3 कॉलम्स होतील. पहिला एक्स आय, दुसरा फ्रिक्वेन्सी आणि तिसरा एफ आय गुणिले एक्स आय. याचा अर्थ x1 आणि f1चा गुणाकार करायचा. इथे कसं होतं बघा, हे जे 14 आहेत ना, हे पहिली व्हॅल्यू x1 आणि फ्रिक्वेन्सी f1, ते आय म्हणजे आयच्या व्हॅल्यू बदलणार. नंतर हे x2 आणि हे f2, हे x3 आणि हे f3, हे x4 आणि हे f4. या xi fi मी गुणाकार करायचा आणि त्याचं ॲडिशन करायचं, समेशन. बघा हे वाचायचं कसं आपण, समेशन एफ आय एक्स आय. समेशन म्हणजेच बेरीज. कशाची बेरीज, एफ आय एक्स आयची, म्हणजे फ्रिक्वेन्सी आणि करस्पॉन्डिंग एक्स व्हॅल्यू. इथे आता बघा हे 16 ही एक्स व्हॅल्यू आहे, त्याची फ्रिक्वेन्सी 5 आहे, मग ह्यांचा गुणाकार करणार मी. 17 करस्पॉन्डिंग एक्सची व्हॅल्यू, त्याची फ्रिक्वेन्सी 2, त्यांचा गुणाकार करणार नाही. अशा सर्व प्रॉडक्ट्सची मी ॲडिशन करणार आणि मग त्याला समेशन एफ आयने भागणार. समेशन एफ आय म्हणजे टोटल, इथे या प्रॉब्लेममध्ये टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स दे वर 35. सो दिस इज हाऊ धिस मीन इज कॅल्क्युलेटेड. सो इट इज नॉट ॲट ऑल डिफिकल्ट, व्हेरी सिम्पल. आपण जे नेहमी करतो तेच इथे करतो आहोत, ॲडिशन आणि अपॉन टोटल नंबर ऑफ व्हॅल्यूज. फक्त इथे आपण फ्रिक्वेन्सी टेबलचा वापर करून ते काम केलं. सो आय होप you understand whatever I understood, whatever I explained in this lecture. Right, this is a very simple method to calculate mean of the statistical data. Okay, so we will continue in the next lecture. But before winding up, I will appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thanks. Have a nice day.